हॅलो फ्रेंड्स, मी दमयंती जाधव. लास्ट व्हिडिओमध्ये आपण 10th स्टँडर्डमधील पार्ट फर्स्टमधील फर्स्ट चॅप्टर पाहिलं होतं. त्यामध्ये प्रॅक्टिस सेट 1.1 मधले 4 क्वेश्चन सॉल्व केलं होतो. आज आपण 5th क्वेश्चन सॉल्व करूयात. (5x plus 2y equal to -3). This is first equation. X plus 5y equal to 4. This is second equation. इक्वेशन सेकंडला जर आपण 5 ने मल्टिप्लाय केलं आणि त्या दोन्ही इक्वेशनचं जर सबट्रॅक्शन केलं तर हे 5x कॅन्सल होऊन y ची व्हॅल्यू आपल्याला काढता येईल. मल्टिप्लिकेशन इक्वेशन सेकंड बाय 5. इक्वेशन सेकंड काय 5x plus 25y equal to 20. हा झाला आपला थर्ड इक्वेशन. नाउ लेट अस फर्स्ट अँड थर्ड इक्वेशनचं सबट्रॅक्शन करूयात. सबट्रॅक्शन केले की 5x कॅन्सल होऊन जातं. नाउ लेट अस सबट्रॅक्ट इक्वेशन फर्स्ट अँड थर्ड. फर्स्ट इक्वेशन काय 5x plus 2y equal to -3. 5x plus 25y equal to 20. मायनस इथं मायनस का आलं, इथं प्लस आहे ना, मग ते अपोजिट साईन येते इथं खाली, म्हणून मायनस. इथं पण प्लस साईन आहे, इथं पण मायनस, म्हणजे अपोजिट साईन. आता प्लस 5x मायनस 5x कॅन्सल. 2 minus 25y means minus 23y equal to -3 minus 20 means minus 23 minus y equal to 23 by 23. y equal to 1. y ची व्हॅल्यू निघालेली आहे. आता ती तिन्हीपैकी एका इक्वेशनमध्ये ठेवायचं आणि x ची व्हॅल्यू काढायचं. y equal to 1. पुट इन इक्वेशन. मी सेकंडमध्ये ठेवते. सेकंडमध्ये ठेवले की पटकन इझी जातं. सेकंड इक्वेशन काय आपलं x plus 5y equal to 4. x plus 5 y ची व्हॅल्यू किती आहे 1 equal to 4. x plus 5 into 1 5 equal to 4. x equal to, आता इथं प्लस 5 आहे, इक्वल टूच्या जर ह्या साईडला घेऊन जायचं असेल तर प्लस 5 हा -5मध्ये कन्वर्ट होतो. 4 minus 5. x equal to 4 minus 5 -1. x ची व्हॅल्यू निघाली -1. सोल्युशन्स x equal to -1 and y equal to 1. x y equal to -1 1. हा झाला 5th क्वेश्चन कंप्लीट. आता आपण नेक्स्ट पाहूयात 6th क्वेश्चन. 6 नंबर क्वेश्चन काय 1/3x plus y equal to 10/3. 2x plus 1/4y equal to 11/4. क्वेश्चन पाहताच कन्फ्युजिंग आहे असं वाटतं फार, पण नाही आहे. सोडवले की एकदम सिंपल वाटतं. सॉल्व करूयात. 1/3x plus y equal to 10/3. समजून सोडवा म्हणजे इझी जाईल तुम्हाला मॅथ. 2x plus 1/4y equal to 11/4. हा झाला आपला सेकंड इक्वेशन. आता इथे खाली 3 आहे, मग काय करायचं, आता इथं पण खाली 4 आहे. आता आपण हे फर्स्ट इक्वेशनमधलं जर 3 खालचं 3 कॅन्सल करायचं असेल तर त्याला 3 ने मल्टिप्लाय करूयात. आणि इक्वेशन सेकंडला जर 4 कॅन्सल करायचं असेल तर वरती 4 ने मल्टिप्लाय केले की खालचं 4 आणि ते 3 कॅन्सल होऊन जातं. मल्टिप्लिकेशन
इक्वेशन फर्स्ट बाय 3. इक्वेशन फर्स्टला 3ने मल्टिप्लाय करूयात. काय येईल मग? 3 इंटू 1/3 x प्लस 3 इंटू वाय इक्वल टू 3 इंटू 10/3. हे 3 कॅन्सल, हे पण 3 कॅन्सल. इक्वेशन काय आलं आपलं? x प्लस 3y इक्वल टू 10. हा झाला आपला थर्ड इक्वेशन. आता इक्वेशन सेकंडला 4ने मल्टिप्लाय करूयात, म्हणजे खालचे 4 कॅन्सल होतात. मल्टिप्लिकेशन इक्वेशन सेकंड बाय 4. आता 4ने मल्टिप्लाय केल्यानंतर 4 इंटू 2x प्लस 4 इंटू 1/4y इक्वल टू 4 इंटू 11/4. हे 4 कॅन्सल, हे पण 4 कॅन्सल. 4 2 जा 8x प्लस ओनली y इक्वल टू 11. हा झाला आपला फोर्थ इक्वेशन. आता ह्या थर्ड आणि इक्वेशन 4च्या मदतीने आपण x आणि y ची व्हॅल्यू काढूयात. आता इथं x आहे, इथं 8x आहे, इथं 8 नाही आहे. जर सपोज 8 आहे तर सबट्रॅक्शन करून कॅन्सल करता आलं असतं. इथं पण 3y इथं नाही आहे. ह्याला 3ने तर मल्टिप्लाय करायचं फोर्थला, नाही तर थर्डला 8ने मल्टिप्लाय करा. दोन्हीपैकी कोणतेही करा. आपण मल्टिप्लिकेशन इक्वेशन थर्डला करूयात. इक्वेशन थर्ड बाय इक्वेशन थर्डला कशाने मल्टिप्लाय केलं पाहिजे? 8ने बाय 8. मग काय येईल थर्डला मल्टिप्लाय केल्यानंतर? 8x प्लस 8 3 जा 24y इक्वल टू 80. हा झाला आपला फिफ्थ इक्वेशन. आता इक्वेशन 4 आणि 5चं सबट्रॅक्शन करूयात. नाव लेट अस सबट्रॅक्ट इक्वेशन 4 and 5th. फोर्थ इक्वेशन काय? 8x प्लस y इक्वल टू 11 आणि फिफ्थ 8x प्लस 24y इक्वल टू 80. आता ह्याचं मायनस करायचं आहे. मग तुम्हाला आता मी सांगितलं आहे मायनस करायचं असेल तर काय केलं पाहिजे सुरुवातीला? हे इथं प्लस आहे म्हणजे इथं मायनस येतं, इथं पण मायनस येतं. लगेच सिम्बॉल इथं चेंज करून घ्यायचं. मिस्टेक करू नका. सहसा आता सिम्बॉलमध्ये मिस्टेक होती प्रॉब्लेमचा. प्लस 8x मायनस 8x कॅन्सल झालं इथं. y मायनस 24y मीन्स मायनस 23y इक्वल टू 11 मायनस 80. आता इथं मोठी संख्या 80 आहे. 80ला मायनस सिम्बॉल येऊन ह्याला पण मायनस येतं इथं खाली. 11 मायनस 80 किती आलं? 69. हे मायनस कॅन्सल झालं. आता इथं 23 इथं मल्टिप्लिकेशनमध्ये आहे ना, म्हणून ह्या साईडला इक्वलच्या ह्या साईडला आल्यानंतर डिवाईड होतं. 69/23 3 जा 69. y इक्वल टू किती आलं आपलं? 3. आता yची तर व्हॅल्यू निघाली. आता आपल्याला xची व्हॅल्यू काढायची. y इक्वल टू 3 पुट इन इक्वेशन. आता इक्वेशन फर्स्टमध्ये ठेवायचं, सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ कोणत्याही एका इक्वेशनमध्ये ठेवायचं yची व्हॅल्यू आणि xची व्हॅल्यू काढायचं. सर्वात इझी तर आपल्याला हे थर्ड इक्वेशन जाईल. इक्वेशन थर्ड काय आहे? x प्लस 3y इक्वल टू 10. x प्लस 3 इंटू वायची व्हॅल्यू 3 इक्वल टू 10. x प्लस 3 जा 9 इक्वल टू 10. x प्लस आता इथं 9 प्लसमध्ये ह्या साईडला गेल्यानंतर मायनस होतं. x इक्वल टू किती आलं? xची व्हॅल्यू आली 1. सोल्युशन्स x इक्वल टू 1 and y इक्वल टू 3. x y इझी आहे ना.
एक्सची व्हॅल्यू किती 1, वायची 3. हे झाला 6 क्वेश्चन कंप्लीट. आता त्यामधलेच आपण 7 पण पाहूयात लगेच. 7th क्वेश्चन काय? 99x प्लस 101y. हे तर खूपच इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे, व्हेरी कन्फ्युजिंग. 101x प्लस 99y इक्वल टू 501. आता हे कसं सोडवायचं? वायची व्हॅल्यू इकडे एक्सला, एक्सची व्हॅल्यू इकडे वायला, असं इंटरचेंज अमाऊंट दिलेली आहे, इथं व्हॅल्यू दिलेली आहे. आता ह्याचं कसं सोडवायचं, ह्याची कशी काढायची व्हॅल्यू एक्स अँड वायची पाहूयात आपण. 99x प्लस 101y इक्वल टू 499. हा आहे आपला फर्स्ट इक्वेशन. सेकंड काय? 101x प्लस 99y इक्वल टू 501. जसं आता खूप नंबर्स मोठे मोठे दिसतात, पण एवढा डिफरन्स नाही आहे. आता काय करायचं? इक्वेशन फर्स्ट आणि सेकंडचं एक वेळेस ॲडिशन करून घ्या, एक वेळेस सबट्रॅक्शन करून घ्या. 2 इक्वेशन तुम्हाला परत भेटून जातील. आधी आपण ॲडिशन करूयात. ॲड इक्वेशन फर्स्ट अँड सेकंड. ॲडिशन करूयात. 99x प्लस 101y इक्वल टू 499. 101x प्लस 99y इक्वल टू 501. ॲडिशन काय येईल आता? 9 प्लस 1 10, अगेन 10, 200x प्लस 200y. इथं काय येईल? 1000. आता 200x 200y 1000 ह्याला 200ने डिवाइड करूयात. डिवाइड इन 200. 200ने ह्याला सगळ्यांना डिवाइड करूयात. डिवाइड केल्यानंतर काय येतं? क्लिअरली येते, स्पष्ट करून. आता हे आहे 200x प्लस 200y इक्वल टू, आता ह्याला प्रत्येकाला जर 200ने डिवाइड केलं आपण, हे कॅन्सल, हे पण कॅन्सल, हे 0 0 कॅन्सल, 2 1 2 2 5 10. मग काय आलं? x प्लस वाय इक्वल टू 5. हा झाला आपला थर्ड इक्वेशन. भेटला नाही? इझी. असंच सेम आता सबट्रॅक्शन करूयात. सबट्रॅक्ट इक्वेशन फर्स्ट अँड सेकंड. 99x प्लस 101y इक्वल टू 499. 101x प्लस 99y इक्वल टू 501. मायनस मायनस मायनस. आता 99 मधून 101 मधून 99 गेले तर किती राहिले? -2x. हे मायनस 101ला मायनस मोठं आहे ना, म्हणून इथं मायनस आलं. 99 मधून -101 गेले, -2x. इथं काय येतं? 101 मधून 99 काढायचे, म्हणजे लहान संख्येला मायनस सिम्बॉल आहे, म्हणून इथं फक्त प्लस येतं. प्लस 2y. इथं परत 501 मोठी संख्या आहे पेक्षा, म्हणून इथं परत मायनस आले. 499 मधून 501 गेले, किती राहिले? 501 मधून 499 गेले, -2. आता ह्याला परत 2 ने डिवाइड करूयात. डिवाइड बाय 2. -2x ला परत 2 ने डिवाइड केलं, 2y ला परत 2 ने डिवाइड केलं, -2 ला परत 2 ने डिवाइड केलं. हे 2 कॅन्सल, हे पण 2 कॅन्सल, 2 कॅन्सल, म्हणजे इथं काय नसतं, 1 असतं. काय आलं मग? -x प्लस वाय इक्वल टू -1. हा झाला आपला फोर्थ इक्वेशन. हा थर्ड,
आणि हा फोर्थ इक्वेशन घेऊन आपल्याला एक्स अँड वायची व्हॅल्यू इझिली काढता येतं. काहीच प्रॉब्लेम नाही, आता काहीच अडचण नाही येणार. डायरेक्ट तुम्ही ॲडिशन करा, एक्स कॅन्सल होऊन जातं, वायची व्हॅल्यू निघते इझिली. कुठे इक्वेशन? हां, ॲड इक्वेशन थर्ड अँड फोर्थ. थर्ड इक्वेशन काय? एक्स प्लस वाय इक्वल टू 5 मायनस एक्स प्लस वाय इक्वल टू -1. प्लस एक्स मायनस एक्स कॅन्सल, वाय 2y. इथे काही नसतं म्हणजे 1 असतं. 1y 2y इक्वल टू 5 मायनस 1 4. y इक्वल टू 4. आता इथं मल्टिप्लिकेशन आहे म्हणून ह्या साईडला खाली डिवाइड. 2 2 जा 4. y इक्वल टू काय आलं आपलं? 2. y इक्वल टू 2. पुट इन इक्वेशन. कोणत्या इक्वेशनमध्ये ठेवायचं? थर्ड इक्वेशनमध्ये ठेवायचं. थर्ड इक्वेशन काय आपलं? एक्स प्लस वाय इक्वल टू 5. एक्स प्लस वायची व्हॅल्यू किती आहे? 2 इक्वल टू 5. एक्स इक्वल टू 2 ह्या साईडला घेऊन गेल्यानंतर 5 मायनस 2. एक्स इक्वल टू किती आलं? 3. Solutions x equal to 3 and y equal to 2. x y equal to 3 and 2. असंच एक सेम क्वेश्चन तुम्हाला मी देते, तुम्ही तो सॉल्व करून मला कमेंट्समध्ये सेंड करा. तुम्हाला किती समजले मला ते पण समजेल. म्हणजे मी शिकवते, मी सांगते तर तुम्हाला काही थोडंसं कळतंय का? पाहूयात. 57y इक्वल टू 172. 57x मायनस 49y इक्वल टू 252. हा क्वेश्चन तुम्ही सोडव, मला कमेंट बॉक्समध्ये ॲन्सर सेंड करा. सेम तसंच आहे जसं आपण आधीचं 7th नंबरचं क्वेश्चन सॉल्व केले, सेम त्याच प्रोसिजरनी हे सोडवायचं. आधी ॲडिशन करा, सबट्रॅक्शन करा, थर्ड फोर्थ इक्वेशन भेटतं तुम्हाला, मग त्याचं काय असेल ते ॲडिशन सबट्रॅक्शन पाहून तुम्ही करा. ओके, तर आपण आता इथेच थांबूयात. थँक्यू फॉर वॉचिंग. असंच मला मदत करत जाऊ. बाय.